नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर लाल चंद्रमा नभाता या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. थोड्याच वेळात आकाशात लाल चंद्र पाहण्याचा दुर्मिळ योग जुळून येणार आहे. रेड मून म्हणजे काहीसा लाल रंगाचा, तोही नेहमीपेक्षा मोठ्या आकाराचा चंद्र आज आकाशात दिसणार आहे. अवकाशातील दोन भौगोलिक घटना एकाच वेळी बघण्याची अनोखी अनुभूती या निमित्तानं अनुभवता येणार आहे. आपण आत्ता या क्षणी काही ठिकाणचा हा नजारा पाहतो आहोत. भुवनेश्वर, नागपूर आणि कोलकाता मधली ही दृश्य आहेत. चंद्र आणि पृथ्वी यांच्यामधलं अंतर जवळपास 3,84,000 किलोमीटर असतं. मात्र ते चंद्र हा पृथ्वीजवळ 28,000 किलोमीटरनं पर्यंत जवळ आलेला आहे. हे अंतर 28,000 किलोमीटरनं कमी झालेलं आहे, त्यामुळे तो आज साधारणपणे 14% मोठा दिसणार आहे नेहमीपेक्षा. मात्र त्याचबरोबर चंद्रग्रहणही आहे. सूर्यास्त झाल्या झाल्या हे चंद्रग्रहण होत आहे, त्यामुळे चंद्राचा रंग हा लालसर दिसणार आहे. त्यामुळे आजचं चंद्र दर्शन हे चुकवू नये असंच आहे. भुवनेश्वर, नागपूर आणि कोलकाता मधली हे आपण दृश्य पाहतो आहोत. जवळपास 152 वर्षांनंतर असा हा योग येतो आहे, त्यामुळे खगोल प्रेमींसह खगोल अभ्यासक देखील आपल्या दुर्बिणींसह हा नजारा टिपण्यासाठी अनुभवण्यासाठी सज्ज आहेत. चंद्र आज नेहमीपेक्षा 40% प्रकाशमान दिसणार आहे. सूर्यास्तावेळी चंद्रग्रहण असल्यानं चंद्राचा रंग लालसर असणार आहे. आजचं हे खग्रास चंद्रग्रहण आहे, त्यामुळे आकाशातला हा दुर्मिळ योग अद्भुत नजारा चुकवू नका असाच आहे. त्याची दृश्य तुम्ही झी 24 तासवर सुद्धा पाहू शकता आहात. भुवनेश्वर, नागपूर आणि कोलकाता या ठिकाणचे दृश्य. भुवनेश्वर आणि कोलकातामध्ये आपण हे चंद्रग्रहण पाहतो आहोत. आज चंद्रग्रहण आहे म्हणजेच संध्याकाळी, अर्थात चंद्रोदय होत असताना तो सुपरमून स्थितीत आहे. नेहमीच्या 3,84,000 किलोमीटर या सरासरी अंतरापेक्षा यावेळी चंद्र काहीसा जवळ, म्हणजे 3,56,000 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तो नेहमीपेक्षा काहीसा मोठा, अर्थात 14% मोठा दिसणार आहे, तर 40% अधिक प्रकाशमान दिसणार आहे. मात्र याच काळात चंद्र पृथ्वीच्या सावलीत येतो आहे, म्हणजे चंद्रग्रहण आहे, खग्रास चंद्रग्रहण आहे. संध्याकाळी 6:25 ते 7:38 हे ग्रहण असणार आहे. या दरम्यान चंद्र लालसर दिसणार आहे, त्यानंतर त्याचा रंग काहीसा काळसर स्थितीकडे झुकेल. आज आकाशात तिहेरी योग आहे, कारण चंद्र पृथ्वीच्या जवळ आलेला आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहण आहे आणि रंग चंद्राचा लालसर असणार आहे. त्यामुळे सुपरमून, ब्लड मून आणि चंद्रग्रहण असा हा तिहेरी योग आकाशात दिसतो आहे. संध्याकाळी 6:25 ते 7:38 चंद्र सुपरमून स्थितीत असणार आहे, त्याचवेळी तो रेड अर्थात लाल रंगाचा असणार आहे. त्यामुळे रेड मून किंवा ब्लड मून असंही त्याचं वर्णन केलं जातं. अनेक अंधश्रद्धा चंद्रग्रहण किंवा ग्रहण म्हटलं की पुढे येत असतात. आजही काही त्या संदर्भातल्या रूढी प्रथा पाळल्या जातात, मात्र असा हा दुर्मिळ योग कुणीही चुकवू नये असाच आहे. चंद्र आणि पृथ्वी यांच्यामधलं आजचं अंतर हे 3,56,000 किलोमीटर आहे. संध्याकाळी 6:25 या चंद्रग्रहणाला सुरुवात होते, अर्थात चंद्रोदय सुरू होताच हे चंद्रग्रहण आहे. एका तासाहून अधिक वेळ हे चंद्रग्रहण असणार आहे. या काळात चंद्र हा सुपरमून स्थितीत असणार आहे. ही दुर्मिळ संधी किंवा हा दुर्मिळ योग अनुभवण्यासाठी जगभरातून खगोलप्रेमी आणि खगोल अभ्यासक सज्ज आहेत. नेहमीच्या 3,84,000 किलोमीटर या सरासरी अंतरापेक्षा यावेळी चंद्र काहीसा जवळ, म्हणजेच 3,56,000 किलोमीटर अंतरावर आहे. 28,000 किलोमीटरनं चंद्र पृथ्वीच्या जवळ आलेला आहे, त्यामुळेच तो सुपरमून स्थितीत आहे. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित,
सुपरमून, रेड मून आणि चंद्रग्रहण असा हा तिहेरी योग आता सुरू होतो आहे. काय सांगाल, भारतात नेमका हा योग कुठे कुठे पाहता येईल याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणारच आहोत. मी आता पण त्याआधी काही माहिती सांगू इच्छितो. मी आता शिवाजी पार्कला आहे. खगोल मंडळानं इथे या ठिकाणी टेलिस्कोप या ठिकाणी लावलेले आहेत आणि या टेलिस्कोपच्या माध्यमातून आणि तसंच खगोल मंडळाचे जे सदस्य आहेत या ठिकाणी माहिती देणार आहेत, त्यांची माहिती ऐकण्यासाठी इथे खूप मोठी गर्दी झालेली बघायला मिळते. शिवाजी पार्कचा मी एक दुसरा तुम्हाला किनारा या ठिकाणी दाखवणार आहे. खरं तर ही जी समोर आपल्याला इमारती दिसत आहेत त्या इमारतींच्या बाजूने आता चंद्र समोर येणार आहे. खरं तर चंद्रोदय झालेला आहे. साधारण 7:15 वाजल्यापासून या भागातून प्रत्यक्ष चंद्र दिसायला लागेल तशा पद्धतीनं या टेलिस्कोप सगळ्या या ठिकाणी स्थिर केलेल्या आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी आता सगळेजण वाट बघतायत, प्रतीक्षा बघतायत की किती वाजता चंद्र प्रत्यक्ष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या बरोबर अभय देशपांडे खगोल मंडळचे सदस्य ते आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल की थोड्याच वेळात आपल्याला चंद्र दिसायला लागेल. चंद्र कसा दिसेल, मुळातच लगेच आपल्याला लाल दिसायला लागेल का आणि ही स्थिती कधीपर्यंत राहील आणि भारतात हा सगळा एक वेगळी भौगोलिक घटना आपल्याला कुठे कुठे बघायला मिळणार आहे. आजचं चंद्रग्रहण जे आहे ते ग्रस्तोदित चंद्रग्रहण आहे. म्हणजे चंद्र उगवताना त्याला खग्रा स्थितीमध्येच तो उगवणार आहे, त्यामुळे उगवतानाच तो आपल्याला लालसर रंगाचा दिसायला लागणार आहे. हे ग्रहण भारतातून सगळीकडे दिसणार आहे. मुंबईसाठी आज 6:29 चंद्रोदय आहे. क्षितिजाच्या वरनं, बिल्डिंगच्या वरनं यायला त्याला साधारण 20-एक मिनिटं लागतील. 20 मिनिटांचा चंद्र दिसेल त्यावेळेला तो आपल्याला लाल रंगाचा सुंदर चंद्र दिसेल. इथे आपण 4 दुर्बिणी लावलेल्या आहेत. या दुर्बिणीतनं आपण यांना सगळ्यांना चंद्रदर्शन घडवणार आहोत. खग्रा स्थिती जी आहे ती 7:45 टिकणार आहे. 7:38 खग्रा स्थिती संपेल. त्याच्यानंतर चंद्रा पृथ्वीची सावली जी आहे ती हळूहळू बाहेर यायला लागेल आणि चंद्राच्या सगळ्या कला असतात प्रथमेपासून चतुर्दशीपर्यंत ज्या ज्या कला आहेत त्या आपल्याला पुढच्या 1 तासात दिसतील. त्यामुळे 7:40 ते 8:40 हा 1 तास आपल्याला जे आपण 15 दिवस बघतो त्या उघ्या 1 तासात आपल्याला फास्ट फॉरवर्डमध्ये बघायला मिळणार आहे. खरं तर तुम्ही आम्ही सगळे सुदैव आहोत की सुपरमून, चंद्रग्रहण आणि हा लालसर रंग किंवा त्याला लोकप्रिय भाषेमध्ये ब्लड मून असं म्हणतात हे सगळं एकाच वेळेला बघायला मिळणार आहे. हा योग यानंतर पुन्हा कधी आपल्याला बघता येईल वास्तविक पाहता असं प्रत्येक खग्रास चंद्रग्रहण हे बऱ्यापैकी ब्लड रेड मून असतंच असतं. ज्याला सुपरमून म्हणतात म्हणजे पृथ्वीच्या सर्वात जवळ चंद्र हा दर महिन्याला येतोच येतो. हा त्यातल्या त्या सर्वात जवळचा आहे. त्याला उपभूस्थान किंवा पेरिजी असं इंग्रजीमध्ये आपण म्हणतो. हा अतिशय जवळची ही स्थिती. ही काल दुपारी चंद्र सगळ्याजवळ येऊन गेलेला आहे त्यामुळे आज तसा तो थोडा लांब आहे. ही स्थिती आहे. आणि ब्ल्यू मून ज्याला ही जी संकल्पना आहे, पूर्वीच्या काळी हार्वेस्ट मून अशी वेगळी संकल्पना होती. ब्ल्यू मून हे एका महिन्यात 2 पौर्णिमा आल्या त्याला आपण ब्ल्यू मून म्हणतो. जानेवारीमध्ये परत मार्चमध्ये त्याच्यामुळे हा गडबडीत ब्ल्यू मूनच्या गडबडीत फेब्रुवारीमध्ये पौर्णिमा नाही आहे हे सगळ्यांच्या दुर्लक्ष केलेलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फेब्रुवारीमध्ये युनिक महिना आहे. या एका महिन्यामध्ये एकही पौर्णिमा नाही अशी ही देखील अतिशय दुर्मिळ अशी घटना आहे. आता हे सुपर ब्लड ब्ल्यू हे जे हाईप झालेलं ग्रहण आहे हे 150 वर्षांतर आपण बघतोय आणि पुढचे 40-50 वर्ष आपण ते परत बघू शकणार नाही हो. असं जरी असलं तरी प्रत्येक खग्रास चंद्रग्रहण हे अतिशय सुंदर असतं, ते सर्वांनी जरूर बघावं. ग्रस्तोदी चंद्रग्रहण हे पण रेअर आहे. आज मुंबईसह सर्व महाराष्ट्रामध्ये लोकांना हे ग्रहण बघायची परवानगी मिळालेली आहे. लोकांनी हे ग्रहण सगळ्या अंधश्रद्धा बाजूला ठेवून नक्की बघावं, ग्रहणाचा आनंद घ्यावा आणि ही एक अतिशय उत्तम अशी खगोलीय जी घटना घडत आहे ती आपल्या घराबाहेर पडावं आणि त्यांनी आकाशाकडे, क्षितिजाकडे, पूर्वेकडे 10 मिनिटात चंद्र सगळ्यांना दिसायला लागणार आहे. हिमाली किती उत्सुकता लोकांमध्ये असू शकते याचं मी तुम्हाला उदाहरण या ठिकाणी दाखवू इच्छितो की केवढी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. जवळपास 50 लोक या ठिकाणी उभे आहेत आणि ही जी शिवाजी पार्क मध्ये लाईन आहे ती आता मिनिटामिनिटाला वाढत चालली. जवळपास आता 101 लोक या ठिकाणी लाईनीत या ठिकाणी उभे आहेत दुर्बिणीतून चंद्र बघण्यासाठी. आपण चंद्र नुसता डोळ्याने सुद्धा बघू शकतो मात्र दुर्बिणीतून चंद्रावरील विवर किंवा चंद्र आणखी जवळनं बघता येतो हे लोकांना माहीत असल्यामुळे इथे खगोल मंडळाने जी व्यवस्था केली 4 दुर्बिणी लावल्या त्या दुर्बिणीतून चंद्र बघण्यासाठी अशा पद्धतीची मोठी गर्दी झालेली बघायला मिळते. मग शाळेतून डायरेक्ट थेट विद्यार्थी इथे मैदानावर आलेले बघायला मिळत आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, काही तरुण आहेत, काही पालक आपल्या लहान मुलांकडे घेऊन आलेले बघायला मिळत आहेत. थोडक्यात लोकांमध्ये उत्सुकता आहे. अंधश्रद्धा वगैरे हा तर भाग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सुरूच असतो मात्र यानिमित्ताने लोकांमध्ये ही उत्सुकता निश्चितच बघायला मिळते. अमित, मुंबईतून चंद्रग्रहण नेमकं कधी दिसणार आहे? काळोख तर झालेला आहे, चंद्रोदय झालाय का? खरं तर चंद्रोदय मुंबईमध्ये झालेलं आहे किंवा मुंबईसाठी जे वेळ होती त्या ठिकाणी चंद्रोदय तर झालेलं आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की एवढ्या मोठ्या उंच इमारती आहेत किंवा मुंबईच्या आसपास अनेक काही टेकड्यांचा भाग आहेत किंवा अनेक अडथळे असल्यामुळे
चंद्र वरती येण्यासाठी किंवा दिसण्यापुरता वरती येण्यासाठी 20 ते 25 मिनिटाचा अवधी जाणार आहे. आणि म्हणूनच आम्ही आता शिवाजी पार्कला आहोत. शिवाजी पार्क हे आपल्याला माहिती आहे की अर्थातच एक खूप मोठी मोकळी जागा आहे. असं असलं तरी आजूबाजूला इमारती असल्यामुळे साधारण 20 मिनिटांनंतर म्हणजे 6:45 या भागामध्ये प्रत्यक्ष चंद्र दिसायला लागेल. आणि मग खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो चंद्र बघण्यासाठी सगळी लोक या ठिकाणी इच्छुक आहेत किंवा ज्या चंद्राबद्दल गेले काही दिवस चर्चा चालू होती तो चंद्र याची देही याची डोळा बघता येणार आहे. आणि अर्थातच खूप मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या लोकांवर ठिकाणी जात आहे की कशा पद्धतीने लोक या ठिकाणी उभे आहेत. दुर्बीण त्या ठिकाणी लागलेले आहेत. खगोल मंडळाचे सदस्य या ठिकाणी माहिती देत आहेत आणि ती माहितीसुद्धा लोक लक्षपूर्वक ऐकताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये हा चंद्र दिसायला लागेल आणि मग अर्थातच दुर्बिणीतून चंद्र कसा दिसतो किंवा मग चंद्राबद्दल हे खगोल मंडळ खगोल मंडळचे सदस्य असतील किंवा इथे असलेले जे तज्ज्ञ असतील किंवा इथे असलेले इच्छुक लोक असतील ते कशी चर्चा करतात काय वेगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. ज्या दुर्मिळ खगोलीय घटनेचे सारं जग आतुरतेनं वाट पाहत होतं अनेक ठिकाणी जुळून आलेलं आहे. अनेक ठिकाणी खग्रास चंद्रग्रहण दिसू लागलेलं आहे आणि त्याचबरोबर आज खगोलप्रेमी खगोल अभ्यासक सुपर मून आणि ब्लड मून अनुभवत आहेत. नासा आणि भुवनेश्वर मधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. भुवनेश्वर मधलं एक चंद्राचं अनोखं रूप झी 24 तास तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर नासा मधूनही ब्लड मून हे रुपडं आपण पाहतो आहोत. आज आकाशात अद्भुत सोहळा साजरा होतोय खगोलप्रेमींनी खगोल अभ्यासकांच्या उपस्थितीत. सारं जग आज हा हे चंद्रदर्शन दुर्बिणीतून आणि साध्या डोळ्यांनीही अनुभवत आहेत. संध्याकाळी 6:25 ते 7:38 या वेळेत चंद्राची ही स्थिती असणार आहे. चंद्रात सुपरमून तसंच ब्लड मून स्थितीत असणार आणि त्याचसोबत खग्रास चंद्रग्रहण असा एक आगळा वेगळा तिहेरी योग जुळून आलेला आहे. भुवनेश्वर मधून हे आपण चंद्राचं अनोखं रूप पाहतो आहोत. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.